आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। रक्तपिशवीच्या वाढीव दराविरोधात सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 एप्रिलला युवा सेनेच्या वतीनं जिल्हा रुग्णालयावर धडक मोर्चा निघणार आहे। गेली 15 दिवस रक्तपिशवीचे दर कमी होण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा केला जातोय, मात्र हे दर कमी न झाल्यानं आता आम्ही या सरकारच्या विरोधात धडक मोर्चा काढणार असल्याचं सुशांत नाईक यांनी म्हटलंय। पाहुयात नेमकं काय म्हणाले सुशांत नाईक। फेब्रुवारी 2023 चा एक रक्तपेढीसाठी महाराष्ट्र शासनाचा एक GR आला होता आणि त्या GR नुसार पिशवीतले होल ब्लड जे 450 रेट होते ते 1100 झाले। तसेच पॅक सेल ब्लड जे 450 रुपये होते ते 1100 रुपये झालेले आहे। या अनुषंगाने आम्ही एक तुमच्या माध्यमातून सरकारला, इथल्या प्रशासनाला एक निवेदन सादर केलेलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की तुम्ही जो सर्वसामान्यांचा विषय आहे रक्तपेढीमधील रक्तपिशव्यांचा दर होता तसा करावा अशी आमची मागणी होती। पण तुम्हाला माहिती आहे की सरकारला याची जाग आलेलीच नाहीये। गेले 15 दिवस आम्ही याची वाट बघत होतो की हे ब्लडचे रेट कमी होतील, त्याच्या अनुषंगाने आम्ही निवेदन दिलेलं होतं तुमच्या माध्यमातून, पण त्याचे काही रेट कमी झालेले नाहीत। त्यामुळे या झोपलेल्या सरकारला, झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी युवा सेना कणकवली विधानसभा यांच्या माध्यमातून आम्ही घंटानाद आंदोलन 3 तारीखला छेडलेलं आहे। हे 3 तारीखचं आंदोलन, आमचं घंटानाद आंदोलन हे ओरस येथे सिडको येथून सुरू होईल। सिडकोची जागा आहे तरुणबाळीच्या इथे, ऑफिसच्या इथे, तिथपासून सुरू होऊन हे जिल्हा रुग्णालयाकडे आम्ही त्याचा मोर्चा ओढू। मोर्चा झाल्यानंतर आम्ही शल्यचिकित्सकाला एक निवेदन देऊ आणि निवेदन दिल्यानंतर आम्ही प्रतिकात्मक 4-5 जणांचं रक्तदान करू आणि हा मोर्चाची सांगता होईल। पण त्यांच्या अनुषंगाने मला तुम्हाला एक सांगायचं आहे की रक्तदान हे आपण श्रेष्ठदान म्हणतो आणि रक्तदान हे रक्तदाते दान करत असतात। त्यामुळे ह्या गोष्टीवरती म्हणजे एखाद्याचा अपघात झाला, एखाद्या सामान्य माणसाचा जर अपघात झाला तर त्या गरजू माणसाला रक्त मिळवण्यासाठी 1100 रुपये मोजावे लागणार आहे। तसेच एखाद्या जर दुर्गण आजारी असला तर त्याला सुद्धा 1100 रुपये मोजावे लागणार आहे आणि ही झळ खरं म्हणजे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणार आहे। महागाईने आगडोम केलेलाच आहे, पण ह्या सुद्धा संवेदनशील विषयामध्ये सुद्धा सरकार लक्ष देत नाही आहे। युवा सेना खरं म्हणजे निषेध करते। हे असंवेदनशील सरकार आहे, कारण ह्याच्या माध्यमातून एवढे रेट कधीच वाढलेले नव्हते आणि रक्तासारखी गोष्ट ही रक्ताची किंमत आज या सरकारने केलेली आहे असं मी या माध्यमातून म्हणेन। ही हुकुमशाही चालूच आहे सरकारची, व्यापारीकरण चालू आहे, कारण प्रत्येक गोष्टीत व्यापारीकरण करतायत। केंद्रातनं बघाल तुम्ही, ह्या राज्याचं सरकार बघेल तर एखाद्या व्यापाऱ्याप्रमाणे वागताय आणि व्यापाऱ्याप्रमाणे कुठचाही रेट कधी पण वाढवत आहे आणि जर आंदोलनं केली, कोणी आवाज उठवला सरकारच्या विरोधामध्ये तर त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे। त्यामुळे ह्या सरकारला झोपेतून उठवायचं असेल तर युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही ओरस येथे, कलेक्टर ऑफिस येथे हा मोर्चा आम्ही नेणार आहोत आणि सरकारला जाग आणण्याशिवाय आम्ही राहणार नाही आहोत। ही जी सर्व मंडळी बसली आहेत आज इथे, आमचे समन्वयक राजू राठोड असतील, युवा सेनेचे तालुका प्रमुख लोके असतील, तेजस राणे आहेत, उपजिल्हा प्रमुख आमचे ललित गडेगावकर आहेत, आदित्य सापळे आहेत, सचिन आचरेकर उपतालुका प्रमुख आहेत। हे सगळेजण रक्तदान करणारी मंडळी आहेत, म्हणजे आम्ही सुद्धा वर्षातनं 2-3दा रक्तदान करतोय। परत आम्ही शिबिरं सुद्धा या अनुषंगाने घेतोय। आजच या मागच्या आठवड्यापूर्वी वैभव नाईकांच्या वाढदिवसानिमित्त
आम्ही 500 रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं आणि 500 रक्तदातांनी रक्तदान केलं होतं आणि ते पण आम्ही सरकारी याच्यामध्ये जमा केलेलं आहे. म्हणजे अशा जे सामाजिक कार्यातनं जे रक्तदान गोळा होतं त्याची किमती वाढवल्या आहेत, याचा खरोखर जन आक्रोश आहे. याच्याबद्दल सरकारच्या धोरणाबद्दल जनतेमध्ये एक आक्रोश आहे आणि तो आक्रोश आम्हाला या सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे. यासाठी हा मोर्चा आहे. मी या अनुषंगाने एक सांगेन की इथले जे आमदार आहेत ते आमदार खूप आंतरराष्ट्रीय विषय मांडत असतात, देशपातळीचे विषय मांडत असतात, पण हे जेव्हा विषय येतात, महागाईचा विषय येतो, हा लोकल लेवलचे जेव्हा सर्वसामान्यांचे विषय येतात तेव्हा ते गप्प का बसतात, हा तुमच्या माध्यमातून आम्हाला प्रश्न मांडायचा आहे. ह्या जिल्ह्यामध्ये खरं सांगायचं झालं तर एक केंद्रीय मिनिस्टर आहेत, 2 कॅबिनेट मिनिस्टर आहेत महाराष्ट्र राज्याचे आणि स्वतःतला एक आमदार आहे. आम्ही निवेदन दिल्यापासून त्या गोष्टीकडे कुठच्याही प्रकारचं लक्ष दिलं गेलं नाही. त्यामुळे हा आवाज उठवणं आम्हाला क्रमप्राप्त आहे. त्यामुळे आम्हाला आवाज उठवल्यानंतर हे तरी जागं होईल सरकार, याची आम्ही अपेक्षा बाळगतो. एखादं राणेंची भूमिका तुम्हाला माहितीच आहे, आतापर्यंत अशी राहिलेली आहे की आपलं त्यांनी एक मेडिकल कॉलेज काढलेलं आहे, त्यामुळे शासकीय मेडिकल कॉलेज असो किंवा जिल्हा रुग्णालय असो हे बंद पडावेत अशा भूमिकेत राणे आहेत. त्यामुळे ह्या गोष्टीकडे लक्ष ते कधी देणार, हा मोठा प्रश्न या माध्यमातून आम्हाला तो तुमच्या माध्यमातून विचारायचा आहे. त्यावेळी उद्धवजींच्या सरकारमध्ये ह्या जिल्ह्यामध्ये 950 कोटीचं शासकीय मेडिकल कॉलेज मंजूर झालेलं आहे. त्यामुळे आमच्या चांगल्या काळात जे उद्धवजींनी काम केलेलं आहे ते ह्यांच्या चांगल्या काळात त्यांना का जमत नाही, हा प्रश्न खरा म्हणजे उभा राहतो आहे. आणि ह्या मोर्चाचं स्वरूप मी तुम्हाला मागेच सांगितलं, त्याच पद्धतीने आज आम्ही इथनं ओरसला कणकवली विधानसभेतले सर्व युवा सेनेचे सर्व कार्यकर्ते रुग्णालयाला, जिल्हा रुग्णालयाला धडक देतील आणि हा जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत. आणि ह्यानंतर चांगल्या पद्धतीचा मोर्चा 3 तारीखला आम्ही सरकारला जाग आणण्यासाठी करू, अशी मी तुमच्या माध्यमातून सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.